नव्या कहाणीची सुरुवात. अगं ह्याच त्या म्युझिक टीचर आहेत, खूप छान गातात असं ऐकलंय मी. कमळी वाचवणार राजांचा जीव, ऋषीच्या आयुष्यात होणार अनामिकाची एंट्री. कमळी या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. एकीकडे राजन आपल्या आईच्या दुःखात बुडाला आहे, त्यामुळे त्याला स्वतःचं भान नाही आहे आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन रागिनी आणि कामिनी त्याला दुखापत करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे कॉलेजमध्ये आणि ऋषीच्या आयुष्यामध्ये अनामिका नावाच्या एका नव्या मुलीची एंट्री झाली आहे आणि ती ऋषीला लग्नासाठी प्रपोज देखील करत आहे. तर कामिनीच्या सापळ्यात अडकलेला राजनला कमळी वाचू शकेल का? अनामिकाच्या येण्याने ऋषीच्या आयुष्यात नवा कोणता बदल होणार हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की पहा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर रिजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.